म्हणून हा इंग्लिशचा टॉपिक आहे. नेम ऑफ द चॅप्टर इज जर्नी टू द वेस्ट. तुम्ही काय करणार आहे, पॅराग्राफची एक्सप्लेन करणार आणि त्या चॅप्टरवर आधारित प्रश्न उत्तर, चार पाच प्रश्न उत्तर देऊन तुम्ही डिस्कस करणार आहात. ओके, रेडी? सो सी विल रीड द फर्स्ट चॅप्टर ऑफ दॅट लेसन. फर्स्ट पार्ट ऑफ फर्स्ट चॅप्टर, नेम ऑफ द जर्नी टू द वेस्ट, पेज नंबर 18. Start. First chapter, name of the journey to the west, page number 18. When we read the journey to the west, when we read the word journey to the west, we naturally start thinking about a journey to the west countries like England and America. But west is a relative term for countries to our east. We are the west. This particular journey that we are going to read about was actually a journey from China to our country. It was made by the famous 7th century traveler Yuan Shuang of Chini Pravasi hota to Kyrgyzstan, Uzbekistan ase anek sath sath desh par karun to Bharatat aala. अमेरिका. पण मग आता युआन शॉंग साठी पश्चिमेकडचा देश कोण आहे? भारत. हां, तर आता समजलं तिने रीड केलेला तो, तर तुम्ही प्रश्न विचारू शकता एक एक जण. हात वर करा प्रश्न विचारायच्या अगोदर. विच कंट्रीज आर वेस्ट टुवर्ड्स द वेस्ट? इंग्लंड अँड अमेरिका. या, गुड. चला दुसरा प्रश्न मराठी विचार तरी चालेल. कुठला कुठला देश? किर्गिस्तान, उझबेकिस्तान, पाकिस्तान अँड ऑल कंट्रीज. या, सो वी कॅन से दॅट पाकिस्तान, बट आज आपण त्याला आपण पाकिस्तान म्हणू शकतो. तो काय त्यावेळेस तो निर्माण झालेला नव्हता. चला, शालेय उपक्रमाचा जो भाग आहे वन्यजीव मंडळ, त्याच्यामध्ये आपण जंगली प्राण्यांबद्दल विषय गोष्टी पाहतो आणि या जंगली प्राण्यांसोबतच आपल्याला अभ्यासक्रमामध्ये सुद्धा काही प्राणी आले, जसे की आपल्याला इंग्लिशमध्ये पँगोलिन या प्राण्याबद्दल आहे, ज्याला मराठीत आपण छोटे मांजर म्हणतो, किंवा पोलर बियर असली, तर हे वेगवेगळ्या प्राण्याबद्दल थोडक्यात मुलांना परिचय व्हावा, माहिती व्हावी म्हणून हा उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवला जातो. पेंगोलिन हा मुंगे अनाथ प्राणी आहे. त्याच्या अंगावर खोले असतात. तो जमिनी खाली राहतो. वटवाघुळा प्राणी सर्वांनाच माहीत आहे. तर या प्राण्याचा आवाज मानवाला ऐकू येत नाही आणि या प्राण्याला जास्त दिसत नाही, पण त्याची ऐकण्याची क्षमता जास्त असते. जंगलात राहणारा प्राणी आहे आणि तो मांसाहारी आहे. तो माणसाला पण खातो आणि हाताला पण. अस्वल हा बर्फाच्या देशात राहणारा प्राणी आहे. तसेच हा प्राणी तर जंगलामध्ये पण आढळतो आणि ह्या प्राण्याचे तसे सगळे जे प्राणी ज्या प्रदेशात राहतात, ज्या ठिकाणी राहतात, त्याला जे अनुकूलन हवे, जे वातावरण हवे, ते त्याच्याशी जुळवून घ्यायसाठी तेव्हा त्याचे अनुकूलन होते. तर वन्यजीव मंडळ अंतर्गत एक गमतीचा मनोरंजक भाग म्हणून सुद्धा आपल्या शाळेतल्या मुलांना वेगवेगळे आवाज काढायला आवडतात. आता तुम्हाला या ठिकाणी तीन प्राणी तरी नक्कीच सापडणार आहेत. पाहूया बरं ते कोणते तीन प्राणी आहेत. तर सगळ्यात अगोदर हा आपण खगोल मंडळ स्थापन केलं. सो दॅट वॉज व्हेरी इंटरेस्टिंग सब्जेक्ट फॉर मी. आय लाईक ॲस्ट्रॉनॉमी व्हेरी मच. तर याच्यामध्ये अनेक कन्सेप्ट आहेत. बऱ्याच वेळा आपलं काय होतं की खगोलमंडळाचे साहित्य दाखवणं इतकं सोपं नाही, कारण का ते काय सहज उपलब्ध नाही. चला श्रीहरिकोटा चाललेलं की तिथं खाली श्रीहरिकोटा असं नाही, तर आपण इमेजच्या स्वरूपात ते दाखवू शकतो. सगळ्यात पहिलं जे चित्र इथे मी दाखवतो ते आहे अपोलो 11. आता अपोलो 11चं विशेष काय आहे की अपोलो 11 हे पहिलं रॉकेट आहे की ज्याच्यातून मानव पहिल्यांदा चंद्रावर येतो. आता रॉकेटची जी रचना पाहिली आपण, त्याचा जो सिम्बॉल आहे कट छात करून, तर जो सगळ्यात फ्रंट पार्ट असतो याच्यामध्ये सॅटेलाईट जनरली लावले जातात किंवा माणूस या ठिकाणी बसलं जातं आणि जे काही रॉकेट याच्यातून उडालं, रॉकेट या पूर्णाला रॉकेट म्हणतात, पण याच्यामधून जो वरचा भाग असतो त्याचं नाव ईगल होतं. तर ईगल का दिलं, कारण अमेरिकेचा जो हे आहे राष्ट्रीय पक्षी तो आहे ईगल. आणि हा ईगल खाली चंद्राची जमीन दाखवली, इथं चंद्रावरून दिसणाऱ्या
पृथ्वीचा उल्लेख केलाय आणि या मिशनला जे नाव आहे असे अपोलो नावाने बरेच मिशन झाले त्यांचे. ॲक्च्युली अपोलो एक ग्रीक देवता आहे आणि अपोलो 11 असे 11, 12, 15 बरेच रॉकेट आहेत, पण अपोलो 11चा इतिहासात नाव नोंद झाली कारण हे फर्स्ट रॉकेट जे चंद्रापर्यंत मानवाला घेऊन गेलं. मग तिला घेऊन गेल्यानंतर अपोलो 15, 16, 17 नंतर ज्या काही मोहिमा झाल्या त्या मोहिमामध्ये त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी वापरल्या. जे पहिल्यांदा सगळ्यात अगोदर चंद्रावर गेले ते 3 माणसं होते, ते ज्याच्यामध्ये मध्यभागी जो आहे तो आहे चंद्रावर पहिलं पाऊल ज्याने ठेवलं तो नील आर्मस्ट्रॉंग, आणि नंतर बज ऑल्ड्रिन आणि कॉलिन्स म्हणून एक मिनिट हा इथं तो आर्मस्ट्रॉंग इथं आहे, एल्विन ऑल्ड्रिन इथं आहे आणि बज कॉलिन्स इथं आहे. तर एकाने काम इगलला चालवायचं केलं, तो चंद्राभोवती राऊंड मारत होता आणि उरलेले जे दोघं आहेत त्या रॉकेटमधून फिरत असताना ते चंद्रावर उतरलं आणि चंद्रावर त्यांनी लँड केलं. लँड केलेला जे काय आहे रॉकेटचा भाग त्याचं नाव ईगल आहे आणि तो ईगल या प्रकारे त्याची रचना होती. या ठिकाणी जे दिसतंय जी जमीन दिसते आपली राखाडी पांढऱ्या रंगाची ही चंद्राची जमीन आहे, करडा रंग आहे, अतिशय पावडर सारखा जशी आपली धूळ दिसते ग्राउंडमध्ये या प्रकारचं आहे तिथे, आणि टेकड्या पण आहेत बऱ्यापैकी. तर हे त्या अपोलो रॉकेटला जोडलं जातं, इथून याचं उड्डाण होतं, चंद्राभोवती राऊंड मारतो तो आणि मग त्याला जोडलं जातं. आणि ही जी आहे ती गाडी कारसारखी चंद्रावर अंतराळवीर फिरलेली आहे, याला ल्युनर आपण बग्गी म्हणूया, चांद्र बग्गी चंद्रावर फिरलेली, आणि ती बनवण्यासाठी त्यांना मी अँटेना ॲल्युमिनियमचा वापर केला, त्याचं वजन कमी ठेवण्यात आलं कारण चंद्राची ग्रॅव्हिटी पृथ्वीच्या 1/6 आहे, 1/6 कमी आहे. आणि पहिल्यांदा साहजिकच ते अमेरिकन होते त्यामुळे त्यांनी अमेरिकेचा राष्ट्रध्वज त्या ठिकाणी लावला. 1969 जवळपास मोहीम आहे अपोलो 11 आणि हे की गळजणं गेली. तर आज यातले काही जणं वारले असे ती काय, तर ही ॲस्ट्रॉनॉमीची कन्सेप्ट आहे जगामध्ये सगळ्यांच्या मनावर कोरली गेली की चंद्रावर पहिलं पाऊल ठेवल्यावर त्याला विचारलं होतं की काय वाटतं किंवा कसं आहे, तो आवाज रेकॉर्डेड आहे, खूप सुंदर वाक्य होतं त्याचं की द स्मॉल स्टेप ऑफ मॅन इज द जायंट लीप ऑफ मॅनकाइंड, मानवाचं छोटंसं पाऊल मानवतेचं प्रचंड मोठं उड्डाण आहे, हे त्याचा मराठीमध्ये अर्थ होतो. समजलं करू बोलायचंय. आता आपण ही मेणबत्ती पेटवली आहे तर आपण त्याच्यावर चंचुपात्र ठेवून आपल्याला कळेल की ज्वलण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते की नाही, तर आपण पाहूया ठेवून. तर याच्याहून स्पष्ट होते की ज्वलण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. शाळेमध्ये विविध शास्त्रज्ञ यांच्या ज्या काही जयंत्या आम्ही साजऱ्या करतो, मागच्या आठवड्यामध्ये थॉमस अल्वा एडिसन यांची जयंती साजरी करण्यात आली होती आणि त्यांनी जे काही शोध लावले आणि त्यांचं शिक्षण याबद्दल माहिती मुलांना देण्यात आली. परमवीर चक्र हे पदक लष्करात दिले जाते. परमवीर चक्र हा एक लष्करात दिला जाणारा सर्वोच्च सन्मान आहे. परमवीर चक्र विजेते पहिले सोमनाथ शर्मा हे होते. परमवीर चक्र पदक हे आतापर्यंत 21 जणांना दिले आहे. मरणोत्तर 14 जणांना हो जिवंत असताना 7 जणांना दिलेले आहे. किटमधलं साहित्याचा वापर ऑकेजनली आम्ही करतो बऱ्याच वेळा जेव्हा गरज पडेल तेव्हा. आज या मुलांनी शब्दापासून प्रत्येकाने एक वाक्य सांगायचं असा उपक्रम आहे. मिळाले सगळ्यांना शब्द एक एक, चला एक वाक्य बनवा लगेच आपापल्या शब्दापासून आणि ते वाक्य सांगायचं आहे तुम्हाला. माझ्याकडे गुवारी. व्हेरी गुड. अनिकेत. माझ्याकडे कट आहे. आय एम कटिंग इन एन ऍपल. एन ऍपल. माझ्याकडे हिअर आहे. माय स्कूल इज सांगपुरी हिअर. माय स्कूल इज हिअर. हां. माझ्याकडे प्ले आहे. वी प्ले यू. माझ्याकडे गो आहे. आय गो टू स्कूल. या. माझ्याकडे शूट आहे. आय हॅव शूट सीन. गुड. आय स्टे हिअर. आय स्टे Please, no, I stay here. Huh. I wash the fruit.
माझ्याकडे ऑच हा शब्द आहे, मी त्याच्यापासून वाक्य बनवलं आहे. आय ऑच ओ टीव्ही. माझ्याकडे जो शब्द आहे तो आहे रीड, मी त्याच्यापासून वाक्य सांगते. आय रीड द स्टोरी. माझ्याकडे शब्द लिसन आहे तर मी वाक्य तयार केलेलं आहे. लिसन इज केअरफुली. लिसन केअरफुली. माझ्याकडे क्लीन हा शब्द आहे, माय स्कूल इज सो क्लीन. माझ्याकडे वॉक आहे, आय एम वॉकिंग ऑन द ग्राउंड. माझ्याकडे करेक्टली आहे, ही गिव आन्सर करेक्टली. माझ्याकडे हॅपीली एग्रीविशेषन वाक्य बनविलं, आय डू स्टडी हॅपीली. माझ्याकडे रन आहे, आय लाईक इट. वाचन ही सर्वांचीच गरज असते, वाचनाला बुद्धीचे अन्न मानतात. तर आपल्या शाळे पुस्तकांसोबतच अवांतर वाचन करणेही गरजेचं असते. असेच आम्ही अवांतर वाचन या रूम टू रीड कार्यक्रमात उपक्रमात करतो. रूम टू रीड मध्ये सर्व मुले अवांतर वाचन करतात, याचबरोबर आम्ही कथा कादंबऱ्यांचेही वाचन करतो. आणि आता सकाळ हा वृत्तपत्राचे आम्ही वाचन सुरू केले आहे. आणि मुलांसाठी तो खूप लाभ होता, कारण मागच्या एक 15 दिवसापूर्वीच पास सकाळने चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. दरवर्षी सकाळची चित्रकला स्पर्धा आयोजित केली जाते पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि मुलांनी अभ्यास करावा किंवा पेपर वाचल्याने आपण चौफेर ज्ञान मिळतं आपल्याला, तर त्यात फक्त चित्रकला स्पर्धाच नाही तर मुलांसाठी सेपरेट पान पण असतं. आणि दरवेळेस काही महिन्यातून सकाळ काय करतं, सामान्य वाढ होण्यासाठी वेगवेगळ्या विषयावर प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करतात. आणि आता ही जी स्पर्धा आहे ती जवळपास 90 दिवसासाठी त्यांनी केली आहे.